आज आपण बनवणार आहोत स्पेशल कोल्हापुरी अख्खा मसूर। त्यासाठी आपण इथे मसूर भिजवून घेतलेले आहे अर्धा तास। आणि इथे मी एक टोमॅटो, एक कांदा, तमालपत्र, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे। तर आता आपण याला फोडणी घालूया। मी इथे कुकरमध्येच करणार आहे, म्हणजे डायरेक्ट ते शिट्ट्या काढायच्या कुकरला। आपण मसूर आधी कुकरला वाफवून मग त्याला तडका पण देऊ शकतो, म्हणजे फोडणी। पण इथे मी शॉर्टकट वापरलेला आहे। आपण तेल घालून घ्यायचे। तेल गरम झालं की त्यामध्ये आपण 2 तमालपत्र जे घेतलेले ती टाकायची। नंतर कढीपत्ता, थोडंसं हिंग घालायचं आपण। अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं। राई आणि जिरं छान तडतडलं की आपण मग त्याच्यावर बारीक चिरलेला जो कांदा आहे तो घालायचा। कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला। कांदा परतून झाला छान का त्यावर ठेचलेलं जे आलं लसूण आहे ठेचून घेतलेलं ते घालायचं। आता यामध्ये आपण एक अर्धा चमचा हळद घातली आणि इथे मी स्पेशल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, तो मी 2 चमचे घातलेला आहे। आपण हे आपला नॉर्मल जो मिक्स मसाला असतो तो पण वापरू शकतो, पण कांदा लसूण मसाल्यामध्ये याची टेस्ट स्पेशल येते, म्हणजे स्पेशल अगदी कोल्हापूरची टेस्ट आपण म्हणतो कोल्हापुरी अख्खा मसूर, तो या मसाल्यामुळेच होतो। आता याच्यामध्ये आपण वरून घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो। चवीपुरतं मीठ घालायचं त्याच्यामध्ये आणि हे सगळं आपण छान परतून घ्यायचं तेलामध्ये। आता हे सगळं परतून झालं, याच्यामध्ये आपण भिजवलेला मसूर आहे तो घालायचा। आणि मसूर शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं। अगदी थोडासा गूळ घालायचा चवीपुरता म्हणाल तर, म्हणजे अगदी तुम्हाला आवडत नसेल तर तो नाही घातला तरी चालेल। आणि आता पाणी घालून छान आपण मिक्स करून घ्यायचं सगळं आणि कुकरचं झाकण लावून याला आपण 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या। 3 शिट्ट्यामध्ये हा मसूर छान शिजतो, कारण भिजवून घेतलेला आहे आपण। जर आपण डायरेक्ट वापरला तर एखाद दुसरी शिट्टी आपण एक्स्ट्रा काढायची। हे आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि हा मसूर आता आपला शिजलेला आहे। त्याला छान एक मस्त उकळ आणून द्यायचं। थोडंसं त्यातला रस्सा आहे जो आटला पाहिजे पाणी, आणि त्यावर कोथिंबीर घालायची। हा आपला अख्खा मसूर तयार आहे।